Good morning student. In last lecture we learned some scope of production function. In today's lecture we learn some another scope of production function and the qualities of production manager. So we start with first scope of production function. So the next is work study and job design. Work study is also called as time and motion study and is concerned with the improvement of the productivity in existing job. And the maximizations of the productivity is the design of the new job. The main components of the work study are as follows. नेक्स्ट आपल्याला या ठिकाणी स्कोप दिलाय तो म्हणजेच वर्क स्टडी अँड जॉब डिझाईन. वर्क स्टडी म्हणजेच काय तर त्याला ठिकाणी टाइम किंवा मोशन स्टडी असं देखील म्हटलं जातं. म्हणजेच एखादं काम करण्यासाठी आपल्याला किती टाइम लागणार आहे, किती मोशनमध्ये आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत, त्याला ठिकाणी आपण वर्क स्टडी असं म्हटलं जातं. तर वर्क स्टडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या एक्झिस्टिंग जॉब असतील त्याच्यामध्ये प्रोडक्टिव्हिटी कशा पद्धतीने वाढवता येतील याच्याकडे आपल्याला प्रयत्न केलेला दिसून येतो. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला न्यू जॉब डिझाईन तयार करत असतो त्यावेळेला आपण त्या जॉबमधून मॅक्झिमम प्रोडक्टिव्हिटी कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे त्या ठिकाणी वर्क स्टडी अँड जॉब डिझाईनच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. तर या ठिकाणी आपल्याला वर्क स्टडीचे दोन मेन कॉम्पोनंट्स या ठिकाणी दिले आहेत. मग ते कॉम्पोनंट्स कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज मेथड स्टडी. मेथड स्टडी इज द सिस्टमॅटिक रेकॉर्डिंग अँड क्रिटिकल एक्झामिनेशन of the existing and the proposed way of doing work, developing and analyzing easier and more effective method and reducing cost. या ठिकाणी आपल्याला फर्स्ट कॉम्पोनंट दिले तो म्हणजेच मेथड स्टडी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगितलं की मेथड स्टडीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सिस्टमॅटिक रेकॉर्डिंग त्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर जे काही एक्झिस्टिंग जॉब असतील किंवा जे काय आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत त्याचं प्रपोज वे असेल त्याचं आपण त्या ठिकाणी क्रिटिकल एक्झामिनेशन करणं असेल. त्याचबरोबर आपल्या जॉबच्या माध्यमातून की आपण जे काही काम करणार आहोत त्याच्या माध्यमातून आपण कॉस्ट कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल, त्याचबरोबर इफेक्टिव्ह मेथड जे आहेत त्या कशा पद्धतीने सिलेक्ट करता येतील, त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर वेगवेगळे जे काही टेक्नॉलॉजीज आहेत किंवा वेगवेगळे जे काही फंक्शन्स आहेत ते आपण कशा पद्धतीने योग्यली ते इझिली अप्लाय करू शकतो याच्याकडे त्या ठिकाणी मेथड स्टडीच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपण जे काही त्या ठिकाणी वर्क करणार आहोत त्याचं रेकॉर्डिंग आपण कशा पद्धतीने करणार आहोत, त्याचं एक्झामिनेशन आपण त्या ठिकाणी करणार आहोत कशा पद्धतीने करणार, त्याच्या माध्यमातून आपण कॉस्ट कशा पद्धतीने रिड्यूस करू शकतो, आपल्याला जो काय प्रपोज वे आहे त्याच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने वर्क करणार आहोत, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट काय काय करता येईल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मेथड जे आहेत ते कशा पद्धतीने अप्लाय करता येतील, त्याचबरोबर इफेक्टिव्ह मेथड कशा पद्धतीने चूज करता येईल याच्याकडे आपल्याला मेथड स्टडीच्या माध्यमातून फोकस केलेला दिसून येतो. मग या ठिकाणी मेथड स्टडीची काही ऑब्जेक्टिव्ह आपल्याला दिलेले आहेत. मग ती ऑब्जेक्टिव्ह काय काय ते आपण आता पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज बेटर युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. म्हणजे ज्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह सांगितलं आहे मेथड स्टडीचं तर म्हणजेच बेटर युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. म्हणजे आपले जे काही रिसोर्सेस असतील त्याचा आपण योग्यरित्या कशा पद्धतीने वापर करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. त्याच्यानंतर स्मूथ प्रोडक्शन फ्लो. म्हणजे आपला प्रोडक्शन फ्लो असेल तो कशा पद्धतीने स्मूथ करता येईल याच्याकडे आपल्याला मेथड स्टडीच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. त्याच्यानंतर इम्प्रूव्ड वर्क इन्व्हायरमेंट. म्हणजे आपलं वर्क इन्व्हायरमेंट आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करता येईल याच्याकडे आपल्याला मेथड स्टडीच्या माध्यमातून फोकस केलेला दिसून येतो. त्याच्यानंतर इन्श्युअर ग्रेटर सेफ्टी. म्हणजेच आपली वर्करची सेफ्टी आहे किंवा प्रोडक्शनची सेफ्टी आहे ती कशा पद्धतीने इन्श्युअर करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. त्याच्यानंतर ब्रिंग इफिशियन्सी. म्हणजे आपल्या प्रोडक्शनची इफिशियन्सी आहे किंवा रिसोर्सेसची इफिशियन्सी आहे ती कशा पद्धतीने वाढवता येईल, कशा पद्धतीने त्या ठिकाणी मेंटेन करता येईल आपल्या ऑर्गनायझेशनची इफिशियन्सी याच्याकडे आपल्याला मेथड स्टडीच्या माध्यमातून फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट कॉम्पोनेंट इज वर्क मेजरमेंट. Work measurement involve applications of various techniques designed to establish the times for the qualified worker to carry out the specific job under the specified conditions and a defined level of performance. Method study should precede the work measurement as a correct standard of performance can be set appropriately only after the work method has been standardized. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॉम्पोनंट दिला आहे तो म्हणजेच वर्क मेजरमेंट. तर वर्क मेजरमेंट म्हणजेच काय तर अशा प्रकारचं ॲप्लिकेशन ज्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स त्या ठिकाणी डिझाईन केल्या जातात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या जे काही क्वालिफाईड वर्कर असतील त्यांना त्या ठिकाणी एक टाईम दिला जातो व त्याच्या माध्यमातून स्पेसिफिक जो काही जॉब आहे तो स्पेसिफिक कंडिशनमध्ये आपण कशा पद्धतीने डेव्हलप करू शकतो, त्याचबरोबर जे काही वर्क आहे ते आपण कशा पद्धतीने कंप्लीट करू शकतो, त्याचबरोबर त्याचा जो काही आपल्याला परफॉर्मन्स लेवल आहे ती कशा पद्धतीने डिफाईन करता येईल याच्याकडे आपल्याला वर्क मेजरमेंटच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेली दिसून येते. त्याचबरोबर आपण ज्यावेळेला मेथड स्टडीच्या माध्यमातून वर्क मेजरमेंट करत असतो त्याचबरोबर आपला परफॉर्मन्स स्टँडर्ड जो आहे तो करेक्ट करत असतो. तो करण्यासाठी आपल्याला अगोदर त्या ठिकाणी आपली जी काही वर्क मेथड आहे ती स्टँडर्डाईज करून घेणं गरजेचं आहे. तरच आपण त्या ठिकाणी परफॉर्मन्स मेथड आहे, परफॉर्मन्स मेजर्स आहे किंवा वर्क मेजरमेंट आहे ते आपण योग्यरित्या करू शकू.
मग हे सायंटिफिक वर्क स्टँडर्ड आपल्याला करणं का गरजेचं आहे किंवा वर्क मेजरमेंट करणं का गरजेचं आहे, का रिक्वायरमेंट आहे? तर या ठिकाणी आपल्याला काही कारणं दिली आहेत. तर त्या ठिकाणी आपल्याला कोणती कारणं आहेत किंवा का रिक्वायरमेंट आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज मॅनपॉवर प्लॅनिंग. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगितलं की आपल्याला वर्क मेजरमेंट करणं का गरजेचं आहे, तर आपल्याकडे जी काय मॅनपॉवर आहे त्याला योग्यरित्या प्लॅन करण्यासाठी, त्याचं प्लॅनिंग करण्यासाठी आपल्याला वर्क मेजरमेंट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रोडक्शन शेड्यूलिंग, म्हणजे आपलं जे काही प्रोडक्शन शेड्यूलिंग आहे ते तयार करण्यासाठी देखील आपल्याला वर्क मेजरमेंट करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कॉस्ट रिडक्शन अँड कंट्रोल, म्हणजे आपल्या प्रोडक्शनसाठी लागणारी जी काही कॉस्ट आहे ती कशा पद्धतीने कंट्रोलमध्ये ठेवता येईल, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने रिडक्शन करता येईल, त्याच्यासाठी देखील आपल्याला वर्क मेजरमेंट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मेजरिंग एम्प्लॉईज परफॉर्मन्स, म्हणजे आपले जे कोणी एम्प्लॉईज असतील त्याचा परफॉर्मन्स मेजर करण्यासाठी देखील आपल्याला वर्क मेजरमेंट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर फिनान्शियल इन्सेंटिव्ज, म्हणजेच फिनान्शियल इन्सेंटिव्ज मिळवण्यासाठी किंवा आपल्याला वर्करला त्याकडे वेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ज प्रोव्हाइड करण्यासाठी देखील आपल्याला वर्क मेजरमेंट करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कारणांसाठी त्याकडे आपल्याला वर्क मेजरमेंट हे सायंटिफिक वर्क मेजरमेंट असेल किंवा सायंटिफिक वर्क स्टँडर्ड आहे तो आपल्या ठिकाणी करणं रिक्वायर्ड असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज इन्व्हेंटरी ऑर स्टॉक कंट्रोल. इन्व्हेंटरी कंट्रोल मीन्स टू मॉनिटर द स्टॉक्स ऑफ द गुड्स यूज फॉर द प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन अँड सेल्फ कन्झम्पशन. It deals with the determinations of the consumption level of inventory that include raw material, components, tools, spares, finished goods, etc. to ensure their availability whenever the demand. Inventory control help to maintain the inventory at lowest cost, bifurcate the high value and low value stocks of the goods, and mainly it also avoid ओव्हरस्टॉकिंग अँड अंडरस्टॉकिंग ऑफ द रॉ मटेरियल. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला स्कोप दिले आहे तो म्हणजेच इन्व्हेंटरी अँड स्टॉक कंट्रोल. तर इन्व्हेंटरी कंट्रोल म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शनसाठी लागणार आहे किंवा डिस्ट्रीब्युशन असेल किंवा सेल्फ कंझम्पशनसाठी आपण जे काही गुड्स त्या ठिकाणी यूज करणार आहोत त्याचा स्टॉक किती प्रमाणात आहे त्याचं मॉनिटर करणं, त्यालाच आपण त्या ठिकाणी इन्व्हेंटरी किंवा स्टॉक कंट्रोल असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात त्यामध्ये आपल्याकडे इन्व्हेंटरी किती आहे, इन्व्हेंटरी लेवल किती आहे, ऑप्टिमम लेवलपर्यंत इन्व्हेंटरी आहे की नाही हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्याचं काम इन्व्हेंटरी आणि स्टॉक कंट्रोलच्या माध्यमातून आपल्याला केलेलं दिसून येतं. मग त्यामध्ये रॉ मटेरियल असेल, कॉम्पोनंट्स असतील, त्याचबरोबर टूल्स असतील, स्पेअर्स असेल, फिनिश गुड्स असतील, यासारख्या गोष्टी आपल्याकडे योग्य त्या स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत की नाही, जेणेकरून ज्यावेळेला त्यावेळेला डिमांड आपल्याकडे असेल त्यावेळेला ते अवेलेबल असले पाहिजेत, त्याची अवेलेबिलिटी असली पाहिजे, याकडे त्या ठिकाणी इन्व्हेंटरी आणि स्टॉक कंट्रोलच्या माध्यमातून फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर इन्व्हेंटरी कंट्रोलच्या माध्यमातून आपली जी काही इन्व्हेंटरी आहे ती लो कॉस्टमध्ये आपल्याला मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला मदत झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर हाय व्हॅल्यू आणि लो व्हॅल्यू स्टॉक्स ऑफ गुड्स असतील, म्हणजेच जे काही गुड्स आहे त्याचे हाय व्हॅल्यू आणि लो व्हॅल्यूनुसार त्या ठिकाणी बायफर्केशन करण्यासाठी, सेपरेशन करण्यासाठी आपल्याला मदत झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर इन्व्हेंटरी कंट्रोलच्या माध्यमातून आपल्याला ओव्हरस्टॉकिंग किंवा अंडरस्टॉकिंग ऑफ रॉ मटेरियल, म्हणजे आपले जे काही रॉ मटेरियल आहे त्याचं ओव्हरस्टॉकिंग होणार नाही किंवा अंडरस्टॉकिंग होणार नाही, याच्याकडे देखील आपल्याला इन्व्हेंटरी किंवा स्टॉक कंट्रोलच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज क्वालिटी ॲश्युरन्स अँड कंट्रोल. क्वालिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट aspects ऑफ द प्रोडक्शन सिस्टम and it must ensure that the goods and services conform to preset standard at the minimum cost. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट स्कोप दिला आहे तो म्हणजेच क्वालिटी ॲश्युरन्स अँड क्वालिटी कंट्रोल. तर त्यामध्ये आपल्याला सांगितलं की क्वालिटी हा त्या ठिकाणी प्रोडक्शन सिस्टमचा सगळ्यात महत्त्वाचा अस्पेक्ट त्या ठिकाणी इम्पॉर्टंट अस्पेक्ट त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. तर याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला गुड्स आणि सर्व्हिसेस असतील याचा स्टँडर्ड असेल हा त्या ठिकाणी आपल्याला मिनिमम कॉस्टमध्ये कशा पद्धतीने सेट करता येईल किंवा कन्फर्म करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. Quality assurance is a set of activities for ensuring the quality in the process by which the products are developed. It is a managerial tool. त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की क्वालिटी ॲश्युरन्स म्हणजेच काय, तर अशा प्रकारचा सेट ऑफ ॲक्टिव्हिटीज ज्याच्या माध्यमातून आपण प्रोडक्शन त्या ठिकाणी करणार आहोत त्या पूर्ण प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी क्वालिटी जी इन्शुरिंग केली जाते, म्हणजेच क्वालिटी जी आहे ती निश्चित केली जाते, त्यालाच त्या ठिकाणी आपण क्वालिटी ॲश्युरन्स असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात आपण ज्या प्रोसेसमधून त्या ठिकाणी प्रोडक्शन करणार आहोत त्या पूर्ण प्रोसेसमध्ये प्रोडक्टची क्वालिटी कशा पद्धतीने डेव्हलप करणार आहोत त्याची सुनिश्चितता त्या ठिकाणी केली जाते, त्यालाच आपण त्या ठिकाणी क्वालिटी ॲश्युरन्स असं म्हटलं जातं. तर हे त्या ठिकाणी एक मॅनेजरियल टूल त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. Quality control is set of activities for ensuring the quality in the product. The activity focus on the identifying the defect in the actual product produced. However, the quality control is the corrective tool
used to achieve and maintain the product quality, process and service. आणि आपल्याला क्वालिटी कंट्रोल म्हणजेच काय ते सांगितलंय. तर क्वालिटी कंट्रोल म्हणजेच काय, तर आपण जे काय ॲक्च्युअलमध्ये त्या ठिकाणी प्रोडक्ट प्रोड्यूस करणार आहोत त्याची क्वालिटी त्या ठिकाणी इन्श्युअर केली जाते, त्यालाच आपण त्या ठिकाणी क्वालिटी कंट्रोल असं म्हटलं जातं. तर क्वालिटी कंट्रोल हे त्या ठिकाणी एक करेक्टिव्ह टूल असलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्या माध्यमातून आपलं जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार केलेलं आहे त्याची क्वालिटी मेंटेन करणं, त्याची प्रोसेस जी आहे ती मेंटेन करणं, त्याची सर्व्हिस जी आहे ती मेंटेन करण्यासाठी आपल्याला क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने आपण क्वालिटी ॲश्युरन्स आणि क्वालिटी कंट्रोल हा ठिकाणी आपल्याला केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज मेंटेनन्स अँड रिप्लेसमेंट. मेंटेनन्स अँड रिप्लेसमेंट इन्व्हॉल्व द सिलेक्शन ऑफ ऑप्टिमल मेंटेनन्स पॉलिसीज to ensure the higher equipment availability at the minimum maintenance and the repair cost. Maintenance is the routine and the recurring activities of keeping the actual machines or the facility at his normal operation conditions so that it can deliver its expected performance or the service on time. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला स्कोप दिला आहे तो म्हणजेच मेंटेनन्स अँड रिप्लेसमेंट. तर मेंटेनन्स अँड रिप्लेसमेंट म्हणजेच काय, तर आपण वेगळ्या प्रकारचे जे काही मशिनरी यूज करत असतो त्याच्यासाठी ठिकाणी आपण ऑप्टिमल मेंटेनन्स पॉलिसी ठिकाणी आपण खरेदी करत असतो, ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला हायर इक्विपमेंट अवेलेबिलिटी ही त्या ठिकाणी आपल्याला मिनिमम मेंटेनन्समध्ये किंवा रिपेअर कॉस्टमध्ये ठिकाणी आपल्याला अवेलेबल झालेली दिसून येते. तर मेंटेनन्सच्या माध्यमातून काय केलं जातं, तर त्या ठिकाणी ही एक रूटीन आणि रिकरिंग ॲक्टिव्हिटी ठिकाणी असलेली दिसून येते. याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही पर्टिक्युलर मशीन्स असतील किंवा फॅसिलिटीज असतील ह्या नॉर्मल कंडिशनमध्ये कशा पद्धतीने ठेवता येईल किंवा नॉर्मल कंडिशनमध्ये कशा पद्धतीने ऑपरेट करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. व त्याच्या माध्यमातून आपल्याला जे काही एक्सपेक्टेड परफॉर्मन्स आहे त्या मशीनचा किंवा त्या फॅसिलिटीचा व त्या सर्व्हिसचा आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात आपले जे काही मशीन्स असतील किंवा वेगळ्या प्रकारच्या ज्या काही फॅसिलिटीज असतील त्या योग्य कंडिशनमध्ये कशा पद्धतीने ठेवता येईल, त्याच्यामध्ये जर काही बिघाड झाला असेल तर तो आपल्याला कशा पद्धतीने लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल, किंवा जर ती मशीन पूर्णपणे रिप्लेस करायची असेल तर ती रिप्लेस कशा पद्धतीने केली पाहिजे, या सर्व विषयीचे डिसिजन हे ठिकाणी आपल्याला मेंटेनन्स आणि रिप्लेसमेंटच्या माध्यमातून आपल्याला घेतलेले दिसून येतात. व त्याच्या माध्यमातून आपले जे काही इक्विपमेंट असेल किंवा जे काही मशिनरीज असतील त्या योग्यरित्या कशा पद्धतीने रन करता येईल व आपला जो काही आउटपुट आहे ते योग्यरित्या कशा पद्धतीने घेता येईल त्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. Next is cost reduction and cost control. Effective production management must ensure minimum cost of production, optimum utilization of resources, minimum wastage, etc. to reduce and control the production cost. म्हणजे जर का नेक्स्ट आपल्याला स्कोप दिले तो म्हणजेच कॉस्ट रिडक्शन अँड कॉस्ट कंट्रोल. म्हणजेच त्या ठिकाणी इफेक्टिव्ह प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कॉस्ट कशा पद्धतीने मिनिमाइज करता येईल, म्हणजेच प्रोडक्शन कॉस्ट जी आहे ती कशा पद्धतीने मिनिमम करता येईल, त्याचबरोबर आपले जे काही रिसोर्सेस आहेत त्याचा ऑप्टिमम यूज कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर आपले जे काही वेस्टेज मटेरियलचं वेस्टेज आहे ते कशा पद्धतीने मिनिमाइज करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. व त्याच्या माध्यमातून आपली जी काही प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कशा पद्धतीने कंट्रोलमध्ये ठेवता येईल किंवा कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला कॉस्ट रिडक्शन अँड कॉस्ट कंट्रोलच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. अशा पद्धतीचे वेगवेगळे स्कोप जे आहे ते आपल्याला प्रोडक्शन फंक्शनमध्ये ठिकाणी असलेले दिसून येतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच क्वालिटी ऑफ प्रोडक्शन मॅनेजर. म्हणजेच प्रोडक्शन मॅनेजरकडे कोणकोणत्या क्वालिटीज त्या ठिकाणी असल्या पाहिजेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ते कोणकोणत्या क्वालिटीज ते आपण आता पुढे पाहणार आहोत. नेक्स्ट इज स्ट्रॅटेजिक थिंकिंग. Production manager have to possess a set of skill that complement skill of engineer, marketing and the production managers. Strategic thinking start with the asking the right questions. It is about understanding current market, where it going, competitions, etc. to define the right product and the direction. फर्स्ट या ठिकाणी आपल्याला क्वालिटीज सांगितली ते म्हणजे स्ट्रॅटेजिक थिंकिंग. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की प्रोडक्शन मॅनेजरकडे वेगळ्या प्रकारचे सेट ऑफ स्किल त्या ठिकाणी असले पाहिजेत. म्हणजेच ज्याप्रमाणे इंजिनियर्स असतील, मार्केटिंग असतील, प्रोडक्शन मॅनेजर असेल यांच्याकडे ज्याप्रमाणे स्किल असतात त्याच पद्धतीने प्रोडक्शन मॅनेजरकडे त्या ठिकाणी स्किल हे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सांगितलं की स्ट्रॅटेजिक थिंकिंग हे कुठून स्टार्ट होतं, तर राईट क्वेश्चन विचारून त्या ठिकाणी आपल्याला स्ट्रॅटेजिक थिंकिंग हे स्टार्ट झालेलं आपल्याला दिसून येतं. तर त्याच्या माध्यमातून स्ट्रॅटेजिक थिंकिंगच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजरला करंट मार्केट कुठे आहे, त्याचबरोबर ते कुठेपर्यंत जाणार आहे, म्हणजे मार्केट जे आहे ते कसं जाणार आहे, त्यामध्ये कॉम्पिटिशन किती आहे याविषयीचं नॉलेज त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय करण्यासाठी स्ट्रॅटेजिक थिंकिंग हे प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून प्रोडक्शन मॅनेजर हे राईट प्रोडक्ट त्या ठिकाणी डिसाईड करत असतात. त्याचबरोबर त्या प्रोडक्टचं डायरेक्शन असेल किंवा मार्केटचं डायरेक्शन हे आयडेंटिफाय करण्यासाठी प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे त्या ठिकाणी आपल्याला स्ट्रॅटेजिक थिंकिंग हे असणं गरजेचं आहे. Next is intelligence. Intelligence form a very important and essential qualities for the production manager or for any manager. The goals and objective of organization should be very much clear in the mind of the manager.
इन ऑर्डर टू ऑप्टिमली यूज द रिसोर्सेस. नेक्स्ट क्वालिटी सांगितली ते म्हणजेच इंटेलिजन्स. म्हणजे त्या ठिकाणी सांगितलं आहे की प्रत्येक मॅनेजर म्हणजेच प्रोडक्शन मॅनेजर असो किंवा इतर जो कोणी मॅनेजर असेल त्याच्याकडे इंटेलिजन्स ही त्या ठिकाणी क्वालिटी असणं गरजेचं आहे. इम्पॉर्टंट त्याचबरोबर इसेन्शियल क्वालिटी असलेली दिसून येते. त्याचबरोबर प्रत्येक मॅनेजरला त्या ठिकाणी आपल्याला ऑर्गनायझेशनची जी काही गोल्स आणि ऑब्जेक्टिव्ज असतील ती क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. तरच त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजर जे आहेत ते आपल्याकडचा जो काही रिसोर्सेस आहे त्याचा ऑप्टिमल युटिलायझेशन त्या ठिकाणी करून प्रोडक्शन हे त्या ठिकाणी योग्यरित्या करू शकतात. त्यामुळे इंटेलिजन्स ही क्वालिटी त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज फ्लेक्झिबिलिटी. In an organization situation keep on changing from time to time. The situation may include the changing priority or the demand of the customers, modifications in an product and process, etc. The production manager should be dynamic and flexible enough to modify the planning procedure in order to suit the changing conditions. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला क्वालिटी सांगितली आहे ती म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी. म्हणजेच प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे फ्लेक्झिबिलिटी ही असली पाहिजे. कारण मार्केटमध्ये जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की ऑर्गनायझेशन सिच्युएशन जे आहेत किंवा मार्केट सिच्युएशन जे आहेत ते आपल्याला टाईम टू टाईम त्या ठिकाणी चेंज होताना दिसून येतात. त्यामुळे मार्केट सिच्युएशननुसार त्या ठिकाणी कस्टमरचे जे काही डिमांड्स असतील किंवा प्रायोरिटीज असतील त्या देखील आपल्याला ठिकाणी चेंज होताना दिसून येतात. त्याचबरोबर प्रोडक्ट मॉडिफिकेशन असेल किंवा प्रोसेस मॉडिफिकेशन असेल हे देखील त्या ठिकाणी आपल्याला टाईम टू टाईम चेंज होताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे प्रोडक्शन मॅनेजर आहे तो त्या ठिकाणी आपल्याला डायनॅमिक आणि फ्लेक्झिबल त्या ठिकाणी असला पाहिजे. जेणेकरून त्या ठिकाणी चेंजिंग कंडिशननुसार किंवा चेंजिंग सिच्युएशननुसार आपला जो काही प्लॅनिंग प्रोसिजर आहे ती देखील त्या पद्धतीने आपल्याला मॉडिफाय करण्यासाठी प्रोडक्शन मॅनेजर हा त्या ठिकाणी फ्लेक्झिबल असला पाहिजे. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी जी काही मार्केट कंडिशन त्या ठिकाणी चेंज होणार आहे किंवा मार्केट सिच्युएशन ज्या पद्धतीने चेंज होणार आहे त्यानुसार त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजर हा फ्लेक्झिबल होऊन आपलं प्लॅनिंग प्रोसिजर जे आहे किंवा आपली जी काही स्ट्रॅटेजी आहे त्यामध्ये देखील त्या ठिकाणी योग्य ते चेंजेस करण्यासाठी तो तयार असला पाहिजे. अशा पद्धतीची क्वालिटीज ही त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज इमॅजिनेशन. An imaginative manager provide with the imaginative method leading to greater efficient use of the resources available. म्हणजे त्याच्याकडे नेक्स्ट आपल्याला क्वालिटी सांगितली आहे ती म्हणजेच इमॅजिनेशन. म्हणजेच प्रत्येक मॅनेजर हा त्या ठिकाणी इमॅजिनेटिव्ह असला पाहिजे तरच तो ठिकाणी आपल्याला जे काही वेगळ्या प्रकारचे इनोव्हेटिव्ह मेथड आहेत त्या ठिकाणी यूज करू शकतो व त्याच्या माध्यमातून आपल्या जे काही अवेलेबल रिसोर्सेस आहेत त्याचा इफेक्टिव्ह यूज करून त्या ठिकाणी आपले प्रोडक्शन आहे ते कशा पद्धतीने योग्यरित्या घेता येईल. त्याचबरोबर आपले जे काही रिसोर्सेस आहेत ते इमॅजिनेटिव्ह पद्धतीने त्याकडे आपण कशा पद्धतीने यूज करून त्या ठिकाणी आपलं प्रोडक्शन घेता येईल याच्याकडे आपल्याला मॅनेजरने फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे इमॅजिनेशन ही त्या ठिकाणी क्वालिटीज प्रत्येक मॅनेजरकडे असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज enthusiasm and perseverance. The production manager should be the enthusiastic in order to various things in a well-planned manner. For a person, the enthusiastic for any activity he does, परसिव्हिअरन्स प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला रोल दिला आहे तो म्हणजेच इंथुझियाझम अँड परसिव्हिअरन्स. म्हणजेच त्या ठिकाणी उत्साही आणि चिकाटी हा त्या ठिकाणी रोल हा किंवा क्वालिटीज ही त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं गरजेचं आहे. तरच प्रोडक्शन मॅनेजर जे आहे ते सर्व गोष्टी त्या ठिकाणी उत्साहीपणे त्या ठिकाणी वेल प्लॅन मॅनरमध्ये त्या ठिकाणी करू शकतात. आणि एखादी ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी इंथुझियास्टिकपणे करण्यासाठी उत्साहीपणे करण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्येक मॅनेजरकडे त्या ठिकाणी चिकाटी परसिव्हिअरन्स असणं गरजेचं आहे. तरच ती व्यक्ती त्या ठिकाणी अगदी उत्साहीपणे त्या ठिकाणी ती गोष्ट त्या ठिकाणी करू शकते. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे इंथुझियाझम आणि परसिव्हिअरन्स हे दोन क्वालिटीज त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज कमिटमेंट. द प्रोडक्शन मॅनेजर इज कमिटेड टू द सक्सेस ऑफ द प्रोजेक्ट अँड ऑफ ऑल टीम मेंबर्स. ही हेल्ड द विजन्स फॉर द कलेक्टिव्ह टीम अँड मूव द टीम क्लोज टू द एंड रिझल्ट. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला क्वालिटी सांगितली आहे ती म्हणजेच कमिटमेंट. प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे कमिटमेंट ही क्वालिटी असणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजर हा त्या ठिकाणी प्रोजेक्ट सक्सेस करण्यासाठी त्या ठिकाणी कमिटेड असलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर आपले जे काही टीम मेंबर्स असतील त्यांची देखील त्या ठिकाणी त्यांच्याशी देखील तो कमिटेड असलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्या माध्यमातून तो प्रत्येक पूर्ण टीमसाठी कलेक्टिव्ह टीमसाठी त्या ठिकाणी व्हिजन आपल्याला तयार करताना दिसून येतो व त्या व्हिजननुसार आपली टीम कशा पद्धतीने एंड रिझल्टपर्यंत पोहोचेल याच्याकडे आपल्याला कमिटमेंटच्या माध्यमातून आपल्याला प्रोडक्शन मॅनेजर हे फोकस केलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजर जे आहेत त्या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टबरोबर त्याचबरोबर आपल्या टीम मेंबरबरोबर किंवा आपल्या ऑर्गनायझेशनबरोबर त्या ठिकाणी कमिटेड असलेले दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे कमिटमेंट ही क्वालिटी ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज सिम्पथी. The nature and also working habit of the various workmen are quite different from each other. So a production manager should not be expect the same level of performance from all the workers.
There may be workmen who have become old or facing any physical problem. They must be treated with the sympathy and care. नेक्स्ट क्वालिटी दिली आहे ती म्हणजे सिम्पथी. म्हणजेच काय तर त्या ठिकाणी प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये जी काही व्यक्ती काम करत असतील त्या सर्व व्यक्तींच्या वर्किंग हॅबिट्स असतील किंवा नेचर असेल हे त्या ठिकाणी आपल्याला इक्वल असलेले दिसून येत नाही. प्रत्येक व्यक्तीचं नेचर किंवा वर्किंग हॅबिट ही त्या ठिकाणी वेगवेगळी असलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे प्रोडक्शन मॅनेजर हा त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीकडून सेम लेवलचा परफॉर्मन्स हा एक्सपेक्ट करू शकत नाही. त्यामुळे त्याच्याकडे सिम्पथी हा रोल त्या ठिकाणी सिम्पथी ही क्वालिटी असणं गरजेचं आहे. कारण आपण एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये वर्क करत असताना तेथील काही वर्कर हे किंवा वर्कमेन हे त्या ठिकाणी आपल्याला ओल्ड म्हणजेच म्हातारे झालेले दिसून येतील किंवा त्या ठिकाणी काही वर्करला त्या ठिकाणी फिजिकल प्रॉब्लेम असू शकतात. त्यामुळे अशा लोकांबरोबर त्या ठिकाणी आपल्याला सिम्पथी म्हणजे सहानुभूतीने वागणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांची काळजी करणं देखील आपल्याला तेवढं महत्त्वाचं असलेलं दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे सिम्पथी हा रोल क्वालिटी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तरच तो त्या ठिकाणी पूर्ण टीमला योग्यरित्या टीमकडून योग्यरित्या काम करून घेऊ शकतो. कारण प्रत्येक व्यक्ती ही सेम नसते. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीकडून तो सेम लेवलचा परफॉर्मन्स एक्सपेक्ट करू शकत नाही. जे कोणी ओल्ड व्यक्ती असतील किंवा फिजिकली प्रॉब्लेम कोणा व्यक्तीचा असेल तर त्याला त्या ठिकाणी सिम्पथी देणं खूप गरजेचं असतं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्वालिटीज या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं खूप गरजेचं आहे. Next is resourcefulness. To achieve a success in any field, one should be able to make a maximum efficient use of resources available. Resourcefulness can be defined as one ability of the making proper use of available resources to overcome the problems. A resourceful production manager will be able to face a various odd situation surrounding him or the organization and come out them in the successful manner. नेक्स्ट आपल्याला क्वालिटी सांगितली ती म्हणजेच रिसोर्सफुलनेस. तर रिसोर्सफुलनेस म्हणजेच काय तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही अवेलेबल रिसोर्सेस असतील त्याचा त्या ठिकाणी प्रॉपर यूज करून त्या ठिकाणी आपला जो काही प्रॉब्लेम आहे तो आपण कशा पद्धतीने ओव्हरकम करतोय याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडचे जे काही रिसोर्सेस आहेत अवेलेबल रिसोर्सेस आहेत त्याचा इफिशियंट यूज करून आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रोडक्शन घेतोय किंवा आपलं जे काही प्रॉब्लेम आहे किंवा आपलं जो काही काम आहे ते कशा पद्धतीने आपण सक्सेसफुल करतोय याच्याकडे आपण रिसोर्सफुलनेसच्या माध्यमातून आपण फोकस केलेला दिसून येतो. त्यामुळे प्रत्येक जो काही प्रोडक्शन मॅनेजर आहे हा त्या ठिकाणी रिसोर्सफुल असला पाहिजे. तरच तो ठिकाणी त्याच्याकडे आलेले जे काही वेगवेगळे प्रॉब्लेम असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सिच्युएशन्स असतील त्या ठिकाणी तो हँडल करू शकतो. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की वेगळ्या प्रकारचं प्रोडक्शन घेत असताना प्रोडक्शन मॅनेजरला त्याच्या सराउंडिंगमध्ये वेगळ्या प्रकारचे सिच्युएशन्स या ठिकाणी आपल्याला ऑड सिच्युएशन्स ह्या तयार झालेल्या आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर ऑर्गनायझेशनमध्ये देखील त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या ऑड सिच्युएशन्स ह्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल झालेल्या दिसून येतात. म्हणजेच रिसोर्सचा तुटवडा होणे किंवा काही रिसोर्स त्या ठिकाणी कमी पडणे अशा प्रकारचे ठिकाणी सिच्युएशन्स त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेल्या दिसून येतात. जर समजा प्रोडक्शन मॅनेजरकडे रिसोर्सफुलनेस ही क्वालिटी असेल तर तो सर्व जे काही रिसोर्सेस आहेत ते योग्यरित्या यूज करून आपला जो काही प्रॉब्लेम आहे तो ओव्हरकम करून अगदी सक्सेसफुल मॅनरमध्ये ते काम पूर्णपणे करू शकतो. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे रिसोर्सफुलनेस हा त्या ठिकाणी ही क्वालिटी त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज कम्युनिकेशन ॲबिलिटी. A lot depend upon the communication ability of the person involved in the organization. Communication ability form a basic of given instructions to the worker, communicating various decisions of the management, resolving the conflict, etc. Good communication skills are required to listen to other with the patience and not getting hyper in any awkward cases. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ॲबिलिटी सांगितली किंवा नेक्स्ट आपल्याला क्वालिटी सांगितली ती म्हणजेच कम्युनिकेशन ॲबिलिटी. तर कम्युनिकेशन ॲबिलिटी म्हणजेच काय तर समोरचे जे काही म्हणणं आहे ते आपण ऐकून घेणं. त्याचबरोबर कोणत्याही ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये ठिकाणी हायपर न होता ठिकाणी समोरचे जी काय कंडिशन आहे किंवा समोरचं जे काय म्हणणं आहे ते त्या ठिकाणी ऐकून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर प्रोडक्शन मॅनेजरकडे कम्युनिकेशन ॲबिलिटी ही रिक्वायरमेंट का आहे किंवा ती क्वालिटी असणं का गरजेचं आहे तर कारण प्रोडक्शन मॅनेजरला आपले जे कोणी वर्कर असतील त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स द्यावे लागतात. त्याचबरोबर मॅनेजमेंटचे जे काही डिसिजन असतील ते कम्युनिकेट करणं असेल किंवा वर्करमध्ये किंवा वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जर काही कॉन्फ्लिक्ट झाले तर ते रिझॉल्व करणं असेल याच्यासाठी ठिकाणी प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे ठिकाणी कम्युनिकेशन ॲबिलिटी हे असणं गरजेचं आहे. म्हणजेच कम्युनिकेशन ॲबिलिटी ही क्वालिटी ठिकाणी प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज सेल्फ कंट्रोल. ड्युरिंग द वर्किंग ऑफ द ऑर्गनायझेशन a production manager experiences different kinds of situation which may not be according to the planned procedure or may result for the some wrong activities performed. In such situation, he should not be panic or discouraged or even get hyper. Hence, the good production manager should have a self control. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला क्वालिटी सांगितली आहे ते म्हणजे सेल्फ कंट्रोल.
म्हणजेच काय तर त्या ठिकाणी आपल्याला ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असताना प्रोडक्शन मॅनेजरला वेगळ्या प्रकारच्या सिच्युएशन्स त्या ठिकाणी हँडल करावे लागतात. या सिच्युएशन्स त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन प्रोसिजरनुसार त्या ठिकाणी घडत नसतात किंवा एखादी चुकीची ॲक्टिव्हिटी परफॉर्म केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी चुकीचे रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेले असतात. मग अशा वेळी अशा सिच्युएशनमध्ये प्रोडक्शन मॅनेजरने कोणत्याही पद्धतीने पॅनिक न होता किंवा डिस्करेज न होता किंवा हायपर न होता योग्य शांतपणे त्या ठिकाणी हँडल केलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्शन मॅनेजरकडे त्या ठिकाणी सेल्फ कंट्रोल ही क्वालिटी असणं गरजेचं आहे. म्हणजे स्वतःवर कंट्रोल ठेवून ती सिच्युएशन कशा पद्धतीने हँडल करता येईल, हायपर न होता अगदी पॅनिक न होता ती योग्यरित्या कशा पद्धतीने हँडल करता येईल याच्याकडे प्रोडक्शन मॅनेजरने फोकस केला पाहिजे. त्यामुळे सेल्फ कंट्रोल ही क्वालिटी त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची असलेली दिसून येते. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या क्वालिटी या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजरकडे असणं खूप गरजेचं आहे, तरच तो सक्सेसफुल प्रोडक्शन मॅनेजर त्या ठिकाणी बनू शकतो. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिलं आहे मॅन्युफॅक्चरिंग और प्रोडक्शन सिस्टम. म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग किंवा प्रोडक्शन सिस्टम जे आहे ते कशा पद्धतीने रन होतात किंवा त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला दिली आहे, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.